मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी आहे. मुंबईकरांचं लसीकरण लांबणीवर पडण्याची शक्यता आहे, कारण मुंबईकरांना लस पुरवण्यासाठी ज्या 9 पुरवठादारांनी टेंडर भरलं होतं ते सगळे अपात्र ठरले, आणि तेही कागदपत्रांच्या पूर्ततेअभावी. असं आम्ही म्हणत नाही आहोत, तर थेट मुंबई महापालिकेनं जे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे त्यातच ही बाब नमूद करण्यात आलेली आहे. असं का झालं आणि मुंबईकरांना आता लस कधी मिळणार आहे, पाहुयात एक स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अनिकेत पेंडसे लोकमत डिजिटलमध्ये तुमचं स्वागत करतो. मुंबईकरांना मिळणारी लस आता लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. मुंबईकरांना आता ऑगस्ट महिन्यापर्यंत लस मिळू शकते, कारण मुंबईकरांना लस पुरवठा करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या साऱ्या कंपन्या अपात्र ठरल्या आहेत. खरं तर कागदपत्रांच्या पूर्ततेअभावी या कंपन्या अपात्र ठरल्याचं मुंबई मनपानं म्हटलं असलं तरी सुरुवातीपासूनच या सगळ्या प्रक्रियेत सावळा गोंधळ दिसून येतोय. कोरोना लसीची वाढती मागणी लक्षात घेता मुंबई महापालिकेनं टेंडर काढलं. अर्थात अशा पद्धतीचं लसीसाठी टेंडर काढणारी मुंबई महापालिका ही जगातली पहिली महापालिका ठरली. अर्थात मुंबईकरांना त्याचा गर्वही होता. सुरुवातीला या टेंडरला कोणीच प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे आधी 25 मे आणि मग 1 जून अशी दोनदा या टेंडरला मुदतवाढ देण्यात आली. खरं तर याच लसीच्या कॉन्ट्रॅक्टवरून अवघ्या 2 दिवसांपूर्वी मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर याही वादाच्या भोवऱ्यात सापडल्या होत्या. त्यांच्याशी निगडीत वाद काय होता हे तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवरच्या एका स्पेशल रिपोर्ट मधून पाहू शकता. असोत, मुद्दा असा आहे की मुंबई महापालिकेनं 2 मुदतवाढ दिली आणि 9 अर्जदारांनी अर्ज देखील केले. मात्र या 9 पैकी एकही अर्जदार अर्थात लसीचा पुरवठादार मुंबई महापालिकेच्या टेंडरसाठी पात्र ठरू शकला नाही. आता तो का पात्र ठरू शकला नाही तर त्याचं कारण मुंबई महापालिका सांगते की ते कागदपत्रांची पूर्तता करू शकले नाही. ही कागदपत्र कोणती होती आणि हे पुरवठादार कोणते होते याचा कोणताही उल्लेख मुंबई महापालिकेनं प्रसिद्ध केलेल्या प्रेस नोट मध्ये करण्यात आलेला नाहीये, त्यामुळे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. लोकमतनं यासंबंधी काही सवाल उपस्थित केले. मुंबई मनपाला अशी कोणती कागदपत्र हवी होती ज्याची पूर्तता 9 पैकी एकही पुरवठादार करू शकला नाही? कोणत्या लस पुरवठादारांनी मुंबईला लस पुरवठा करण्यासाठी टेंडर भरलं होतं? टेंडर भरणारे सारे पुरवठादार अपात्र ठरल्यावर एकट्या रेड्डीज लॅबला का संपर्क केला गेला? सिरम भारत बायोटेकशी मुंबई मनपानं संपर्क का केला नाही? महापालिकेनं सिरम किंवा भारत बायोटेक संदर्भात काहीच माहिती दिली नाही. कदाचित त्यांना प्रतिसाद मिळालाही नसेल. पण एकही पुरवठादार लस देण्यासाठी पात्र ठरू शकला नाही, आणि त्यामुळेच मुंबई महापालिकेनं थेट स्पुटनिक व्ही लसीचे भारतातले वितरक रेड्डीज लॅबोरेटरीशी संपर्क साधला. रेड्डीज लॅबनं मुंबई महापालिकेला प्रायोगिक तत्वावर काही लसी देण्याचं मान्य केलेलं आहे. जून अखेरीपर्यंत या लसी देण्याचं रेड्डीज लॅबनं मान्य केलेलं आहे. जून अखेरीपर्यंत हा साठा मुंबई मनपाला मिळेल, पण साठा मिळाल्यानंतर लगेच मुंबईकरांना स्पुटनिकची लस मिळणार आहे का? तर नाही, तसं होणार नाही, कारण स्पुटनिकच्या साठवणुकीचे निकष वेगळे असतात. त्यामुळे हा साठा मिळाल्यानंतर लसीच्या साठवणुकीची चाचपणी करण्यात येईल आणि त्यानंतर मुंबईकरांचं लसीकरण सुरू होईल. थोडक्यात ऑगस्ट पर्यंत मुंबईकरांचं लसीकरण सुरू होईल आणि तोपर्यंत मुंबईकरांना केंद्राकडनं मिळणाऱ्या लसींच्या भरोशावरच अवलंबून राहावं लागणार आहे. आता यातही घोळ आहे. मुंबईची लोकसंख्या 2 कोटींच्या आसपास आहे, त्यात सगळ्या वयोगटातली लोक आली. अजूनही 18 ते 44 वयाच्या लोकसंख्येला लस मिळणार नाहीये, कारण 45 वर्ष वयाच्या पुढच्या लोकांनाच पूर्ण लस दिली गेली नाहीये. 18 वर्ष वयापर्यंतच्या लोकसंख्येबाबत अजून कोणताच निर्णय झाला नाहीये. त्यामुळे या 2 कोटी लोकसंख्येला लसीचे 2 डोस देईपर्यंत किमान डिसेंबर उजाडू शकतो. कदाचित हे लसीकरणाची प्रक्रिया मार्च पर्यंत एक्सटेंड देखील होऊ शकते. दुसरीकडे सरकारी पातळीवरचा लसींसंदर्भातला हा सावळा गोंधळ संपण्याचं नाव घेत नाहीये. एकदा लस आली की कोरोनाची भीती पळेल असं वाटत असतानाच दुसरी लाटही आली आणि आता तर तिसऱ्या लाटेची भीती व्यक्त केली जाते. अशा स्थितीत केंद्र सरकार असोत की राज्य सरकार लसीकरणाबाबत गंभीर नाही असंच दिसतंय.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, मुंबई मनपाचा हा एकंदरीतच कारभार कसा वाटला, मुंबई मनपानं हाती घेतलेलं हे लसीकरण कधी पूर्ण होऊ शकतं असं तुम्हाला वाटतंय, हे सगळ्या बाबी या सगळ्या गोष्टी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अधिकाधिक व्हिडिओ आणि माहितीपर विश्लेषणासाठी पाहत राहा लोकमत डिजिटल.